सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार. मी शैलजा साखरे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आहे सोमवार अर्थातच 4 मार्च आहे आणि आधीचे व्हिडिओज तुम्ही पाहिलेलेच आहेत. त्याच पद्धतीने मी आज नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसं की किचनसाठी गार्डनिंग करण्याची आयडिया माझ्या डोक्यात आधीपासून होती. कशी करायची हा मात्र खूप मोठा प्रश्न होता. त्यासाठी माझ्याकडे एक छोटंसं आपण ज्याला बास्केट म्हणतो किंवा एक ट्रॉली होती प्लास्टिकची आणि डोक्यात आयडिया आली की आपण याच्यामध्ये कोथिंबीर लावू शकतो का. आणि त्यासाठी आता गार्डनिंग करायचं म्हटल्यानंतर ह्या ट्रॉलीमध्ये माती भरणं गरजेचंच आहे, नाही का. धने होते आणि ट्रॉली पण होती, फक्त माती भरून वर आणून ठेवायची होती. म्हणजे मी सेकंड फ्लोअरवर राहत असल्यामुळे तिथल्या तिथं बरं पडेल. किचनच्या बाजूला गॅलरी आहे, तिथंच जर कोथिंबीर वगैरे उगवली तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं की मी काही धने टाकलेले होते आणि छोटी छोटी कोथिंबीरसुद्धा उगवलेली होती. पण बऱ्याचदा काय होतं, बागेमध्ये जाऊन लक्ष देणं होत नाही, पाणी टाकणं होत नाही आणि आलं आहे का नाही, उगवलं आहे का नाही हे पाहणंसुद्धा होत नाही. मग चला, आपण जिथे आपलं लक्ष जाईल तिथे त्या ठिकाणी गार्डनिंग करणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी करणं आवडतं मला. तर म्हणून मी काय केलं, या बास्केटचा पुरेपूर उपयोग घेतलेला आहे. अर्ध्यात होईल एवढी माती याच्यामध्ये व्यवस्थित भरून घेतलेली आहे आणि धने लावण्याचं काम कमी ठेवते, कारण उगवण्यासाठी किंवा पाणी टाकल्यानंतर ही माती थोडीशी फुगेल ना, तर त्यामुळे भरली. मी काही धने टाकलेले होते, किती छान उगवलेत बघा. मस्त कोथिंबीर येते बारीक बारीक बारीक. किती मस्त कैरी लागलेली आहे. पेरू पण लागतील असं वाटायलंय. लावलेले इतका छोट्या झाडाला इतके सुंदर फुलं आलेले आहेत आणि किती आलेले आहेत तुम्ही बघू शकतात. फुलं आहे बरं का. याला कळ्या आलेल्या आहेत. याला कळ्याचं फूल झालेलं आहे. गुलाबाला सुद्धा छान. त्यानंतर बागेतली फुलं घेऊन मी देवपूजा केली आणि ही फुलं बागेतली देवांना वाहण्याचा आनंद काही औरच असतो. आपण लावलेली झाडं, त्याला आलेली फुलं आणि ती देवघरात देवाच्या डोक्यावर पाहणं मला खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. कुठे नाक, कुठे नाक, नाक नाक कुठे नाक. हां, डोळे व्हेरी गुड. केस हां. पोट हां. हात व्हेरी गुड. कान, दात, डोकं जुजूचं डोकं. हां. पाय, जुजूचे पाय. हां, व्हेरी गुड. आणि जुजूचे गाल. हां, कुठे आहेत गाल. व्हेरी गुड. क्लॅप करो. व्हेरी गुड. उज्जैनी गोड पिल्लू. उजू काल तू काय केलं बाळा. उज्जैनी इथे काय केलं सांग. तू सांग, फिंगरवर काय केलं तू. मी देते खाऊ. हां, फिंगरवर काय केलं तू सांग. इथं काय केलं. इथं उज्जैनीने काय केलेलं आहे, पोलिओ. हो ना जुजू. आता मी लागले आहे स्वयंपाकासाठी. त्यासाठी मी चटणी करण्याचं ठरवलेलं आहे, ती पण कांद्याची, जरा झणझणीत खावीशी वाटली त्यामुळे. तर त्यासाठी मी 1-2 कांदे घेतलेले आहेत आणि हा
चॉपर घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये कांदा खूप अतिशय बारीक होतो. आपल्याला भेळ पाणीपुरी ज्या वेळेला कांदा बारीक लागतो, ज्या वेळेला त्या वेळेला हे चॉपर खूप कामाला येतं. याचासुद्धा मी स्पेशल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर फर्स्ट व्हिडिओ अपलोड केलेला होता, ज्या वेळेला चॉपर ही गोष्ट कोणालाच माहिती नव्हती आणि ऑनलाईन याचा सेल मी भरपूर केलेला होता. तर त्यावेळेला चॉपरचा व्हिडिओ मी सविस्तर बनवलेला होता की याच्यावर चॉपिंग कसं करायचं वगैरे आणि बरंच काही. तर मी आता पूर्ण एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याचं थोडेसे बारीक पीस करून टाकते, जेणेकरून मला ते चटणीसाठी योग्य होतील. तर उन्हाळ्यात ज्या वेळेला आपल्याला काही खावंसं वाटत नाही, तोंडाची चव गेलेली असेल किंवा खूप आपण आजारपणातून उठल्यानंतर बऱ्याचदा असं होतं की काही खाण्याची इच्छाच होत नाही, त्यावेळेला ही चटणी झणझणीत एकदा जर खाल्ली ना आपण तर आपल्या तोंडाची चव अलगद बदलते. तर मी आता हा कांदा व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहेच, तुम्ही बघू शकता. अतिशय 1-2 वेळेला स्लाईड केलं ना हा कांदा लगेच बारीक होतो या चॉपरमध्ये. तुम्हीसुद्धा वापरतच असाल कदाचित. तर आता हा बारीक झालेला कांदा झालेला आहे. तर पण त्याच्या आधी मी काय करत आहे, थोडीशी कोथिंबीर, 2-4 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि जिरं, आणि याच्यामध्ये मी बऱ्यापैकी 1-1.5 चमचा मीठ टाकत आहे. भरपूर असं झणझणीत जर पाहिजे असेल तर कदाचित 2 चमचे लाल तिखट टाका. आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं बारीक होते, असं वाटलं की आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं ओलसरपणा येतो याला, लसणामुळे ओलसरपणा आला, छान कुटल्या गेलं की लगेच आपण याच्यामध्ये कांदा टाकायचा आणि व्यवस्थित हे मिश्रण परत एकदा कुटून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या कांद्याला पूर्ण चव लागेल आणि कांद्याची चटणी अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि अतिशय 5-10 मिनटामध्ये होऊन जाते. तुमच्याकडे असा जर दगडाचा खलबत्ता असेल ना तर ह्याची चव परत अजून वेगळी लागते. म्हणजे मिक्सरमध्ये वगैरे करण्यापेक्षा हे बरं पडतं. आणि छान चव येण्यासाठी तर ह्याच गोष्टी मला बऱ्या वाटतात. खलबत्ता म्हणजे बऱ्याच चटण्या मी याच्यातच करते, जसं शेंगदाण्याची असेल, जवसाची वगैरे पॉसिबल होत नाही कारण जवस आपल्याला कुटता येणार नाही. पण अशी कांद्याची चटणी असेल, मी बऱ्यापैकी खलबत्त्यात करण्यासाठीच मला याच्यात आवडतंच. तर बघा आता व्यवस्थित आपण दोन्ही स्लाईडमध्ये चॉप करून घेतलेला कांदा मी याच्यामध्ये टाकून व्यवस्थित ह्याला स्मॅश केलेला आहे कांद्याला. आता ही चटणी आपली रेडी झालेली आहे. आता तुम्ही अशीच खाऊ शकता. तुम्हाला जर वाटत असेल की ठीक आहे अशीच आहे, आता प्रवासात जर न्यायची असेल तर ही जवळपास 2-3 दिवस आरामात टिकते. 1-2 दिवसाचा प्रवास असेल किंवा आपल्याला सुक्या भाज्या नेण्यासाठी पॉसिबल नसेल किंवा इतर चटण्या पण आपण नाही, तर ही चटणी 2-3 दिवस टिकतेच आणि खमंग पण राहते. आणि उन्हाळ्यासाठी तर खूपच छान आहे. आता याला मी काय करणार आहे, एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि आपण याला फोडणी द्यायची आहे वरून. त्यासाठी मी कढईमध्ये काय केलेलं आहे, 1-2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, 1 चमचा जिरं आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. हिंगामुळे काय होईल, चव वाढेल आणि टिकेलसुद्धा, दोन्ही गोष्टी होतात हिंगामुळे. तर त्याच्यामुळे आणि याच्यावर मी थोडीशी बारीक कोथिंबीर चिरून घेते, म्हणजे वरून कोथिंबीर छान वाटते जरा. आणि आता उन्हाळा असल्यामुळे ह्या थोड्याशा गोष्टी आपल्याला चवीच्याच, खूप जास्त जेवण जात नाही त्यावेळेला असा जर प्रकार तोंडी लावायला असेल तर बऱ्यापैकी स्वाद छान होतो. आता ह्या फोडणीचं मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि छान हे मिश्रण एकजीव करून घेते. आता ही झाली आपली कांद्याची चटणी रेडी. तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कशी झाली, कशी वाटली, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपल्याला जी माती मी भरून आणलेली वर होती तर त्याला व्यवस्थित करणं गरजेचं होतं, कारण आता तसेच धने लावले तर बेटर नाही. मी काय केलं, एका बॉटलच्या झाकणाला थोडेसे होल पाडून घेतले पिनाने. मग त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला पाणी टाकायला सोपं होईल. आता आपल्याला ही माती पूर्ण भिजून घ्यावं लागेल नाही का, जशी आपण जमिनीची मशागत करतो पेरणीसाठी वगैरे त्याच टाईपमध्ये. चला, काहीतरी नाद खुळा म्हणा किंवा बऱ्याच गोष्टी नवीन करण्याचा प्रयोग मी नेहमी करत असते आणि ते तुमच्यासोबत शेअर केल्याशिवाय मला काही करमत नाही. हे तुम्ही नेहमीच आता बघत आहात. विविध व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत असते, वेगवेगळे कंटेंट्स तुमच्यासमोर आलेले आहेत. तर त्याच अनुषंगाने हा सुद्धा प्रयोग माझा सक्सेस व्हावा, माझी खूप इच्छा आहे की हे सुद्धा मला येईल. कारण केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे, आधी केलं तर होणारच ना. आणि खूप आनंद होईल मला, कारण मला एखादं छोटंसं झाड पण लावलं आणि त्याला फुल आलं ते सुद्धा मला खूप आनंद होतो आणि मी ते नेहमी करत असते. आता पाण्याअभावी बऱ्याच गोष्टी होत नाहीत, ते सुद्धा ठीक आहे. चला, आता मी याचं व्यवस्थित एकाने जे खूप मोठे ढेकळं होते म्हणता येईल आपण, त्याची मशागत करून घेत आहे मी. त्याला व्यवस्थित पाणी टाकून थोडंसं हलकं केलेलं आहे, पूर्ण खालीपर्यंत कोरडी माती होती, ओली करून घेतलेली आहे आणि त्याला छान असं हे करते, म्हणजे आपल्याला एक लाईनशीर धने लावता येतील, म्हणजेच कोथिंबीर
भावी ह्याच्यात ती कोथिंबीरच होणार आहे. आणि त्याला अशा रेषा पाडून घेते जेणेकरून आपल्याला लावण्यासाठी एक मध्यभागी लावण्यासाठी व्यवस्थित हे होईल म्हणून. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला तर लाईक करायला काहीच हरकत नाही. माझे वेगवेगळे कंटेंट्स असतात, तुम्हाला माहीत आहे. शैक्षणिक व्हिडिओपासून मी माझी यूट्यूबची सुरुवात केलेली होती. त्यानंतर हलक्या फुलक्या रेसिपीज मी टाकत आहे. आता ब्लॉगिंग सुरू केलेली आहे. 1 वाटीमध्ये मी धने घेतले. धने लावण्याच्या आधी ते थोडेसे रगडून घेतले जातात असं म्हणतात, म्हणून मी सुद्धा खलबत्त्याच्या याने व्यवस्थित त्याला रगडून घेतलेलं आहे. आणि आपण जे त्याला चॉपिंगने व्यवस्थित रेषा पाडून घेतल्या होत्या ना, त्याच्यामध्ये धने टाकत आहे. आता ते येतील का नाही, उगवतील का नाही माहीत नाही. मी तुम्हाला रोज डे सारखं डे वाईज डे तुम्हाला सांगत जाईल की कुठपर्यंत आलं किंवा उगवलं आहे का वगैरे वगैरे बरंच काय. तर असं व्यवस्थित पेरून करायचं. तुम्हीसुद्धा प्रयोग करा. एखादं काही तुमच्याकडे कंटेनर असेल किंवा असं एखादा बॉक्स असेल किंवा टोपलं असेल, माती अवेलेबल असेल, तर तुम्हीसुद्धा प्रयोग केला असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि जर माझ्याकडून मोटिवेट झाला असाल तर ते सुद्धा सांगा. म्हणजे आपलं चालत राहील की तुम्ही जर कमेंट्स केला तर अजून मला काही आयडिया सुचू शकते. तुमचा एखादी कमेंटसुद्धा मला बऱ्याच गोष्टी शिकून जाऊ शकते. असतं ना बऱ्याचदा की मीच तुम्हाला काही सांगणं असं नसतं, की तुम्हीसुद्धा कमेंट्समधून मला एखादा क्वेश्चन म्हणा किंवा एखादे आयडिया म्हणा देऊ शकतात ना. तर चला आता हे व्यवस्थित मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत धने. आता थोडंसं याच्यावर परत पाणी टाकून घेऊयात. आता ही ट्रॉली मी गॅलरीत एका साईडला लावून ठेवते आणि रोज याला डे वाईज डे पाणी टाकत जाईल आणि तुम्हाला त्याचे अपडेट्ससुद्धा कळवते. चला आता आपली चटणी ताटात जाण्याची वेळ आलेली आहे. भरलेल्या ताटामध्ये झणझणीत चटणी वाढली तर ताट किती उठून दिसतं आणि चवीतसुद्धा अजून भर पडेल. तर अशा पद्धतीने झणझणीत कांद्याची चटणी आणि किचन गार्डनिंग हे 2 गोष्टी मी तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. व्हिडिओ आवडलाच असेल, तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूयात. बाय बाय.